महागाईच्या प्रश्नाबरोबर आता गोवा राज्यात विरडी धरणाचा सुद्धा मोठा प्रश्न उभा राहिलाय. कारण कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या पाटबंधारे विभागाकडनं दोडामार्ग तालुक्यातल्या विरडी इथं बेकायदा धरण प्रकल्प उभारण्याच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली आहे. त्याची तातडीनं दखल घेऊन गोवा सरकारनं महाराष्ट्राला काम थांबवण्याची नोटीस पाठवली असल्याची माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली आहे. कर्नाटककडून पाणी वळवण्याच्या विरोधात गोव्यात असंतोषाचं वातावरण आधीच पाहायला मिळतंय. त्यात आता महाराष्ट्राकडूनही विरडी इथं वाळवंटी नदीवर 5 ठिकाणी छोटे बंधारे आणि धरण प्रकल्प उभारून पाणी वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. हे काम तातडीनं थांबवावं अशी सूचना करणारी नोटीस गोवा सरकारनं महाराष्ट्राला पाठवली आहे. केंद्रीय जलविवाद लवादानं 2013 मध्ये महाराष्ट्र सरकारला 1.33 TMC पाणी नदी परिक्षेत्रात वापरण्याची परवानगी दिली असली तरी त्यासाठी केंद्रीय जल आयोग, केंद्रीय वन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाची परवानगी आवश्यक आहे असं स्पष्ट केलंय. या परवानग्या नसतानाच बांधकामाला सुरुवात करण्यात आली असून त्यामुळंच गोव्यानं महाराष्ट्राला ही नोटीस पाठवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्यात विरडी इथल्या काटिका नाल्यावर हे प्रस्तावित धरण असून त्याची उंची 48.37 मीटर आहे तर लांबी 736 मीटर इतकी आहे. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 14.13 TMC असणार आहे. शिवाय विरडी, मोराचीराई, धनगरवाडी आणि आंबडगाव इथंही छोटे पाटबंधारे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. त्यामुळं हे पाणी जलविवाद लवादानं दिलेल्या 1.33 TMC पेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. गोव्याच्या सीमेपासून केवळ 3.5 किलोमीटर अंतराचेर तेंच्यांनी धरणाचे हे बंद असलेले काम सुरू केला. सध्या महाराष्ट्र ज्या पद्धतीन ह्या धरणाचे काम पुढे व्हरता ते पळयल्यार अशें दिसता की हे पाणी जे आसा ते तिळारी खोऱ्यातल्या गांवां खातीर व्हरपाचो तेंचो प्रयत्न आसा आनी तेच्या खातीर जो टनल आसा तो तेंच्यांनी खोदलेलो आसा आनी त्या शिवाय मोठ्या प्रमाणात जंगलाची नासधूस जी आसा ती चालू आसा. हे काम जे आसा ते पुराय तरेन बेकायदेशीरपणान चालू आसा. कारण हाच्या पयलीं जेन्ना त्रिसदस्यीय लवादाचे विनय मित्तल न्यायमूर्ती जे आसा तेंच्यांनी महाराष्ट्राक विचारलेलें की तुमी ह्या धरणा खातीर जे पर्यावरणीय दाखले आसा ते घेतले काय. त्या वेळार महाराष्ट्राचे मुख्य सचिव जे आसले तेंच्यांनी सांगले की आमी ह्या संदर्भात प्रक्रिया आसा ती सुरू केल्ली आसा पूण आयज मेरेन तांकां केंद्रीय वन आनी पर्यावरण मंत्रालयाची परवानो मेळोंक ना. कर्नाटकान निवडणूक आसा आनी महाराष्ट्रान त्याच संदीचो फायदो घेवन आपणालें काम जे आसा ते नेटान सुरू करपाचें थारायलेलें आसा. हांव काल जेन्ना त्या जाग्यार गेलो जाल्यार थंय JCB, ट्रक आनी हेर कामगार जे आसले ते काम तेंचे चालू आसलें. ह्या संदर्भात त्यांचे जे थळावे कंत्राटदार आसा तांकां विचारले तेन्ना तेंच्यांनी सांगले की ओरोसाक जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आसा खात्याचे तेंची आमकां परवानगी आसा, तेंच्या आदेशानुसार आमी काम सुरू केल्लेलें आसा. एकंदर हे जे काम चल्लां ते पुराय तरेन बेकायदेशीर आसा. तो अत्यंत म्हत्वाचो पर्यावरण संवेदनशील असो परिसर आसा. हांगासर रानां आसा आनी कसल्याच प्रकारची परवानगी न घेता महाराष्ट्र सरकारान हे जे काम जे आसा हे पुराय तरेन बेकायदेशीरपणान सुरू केल्लेलें आसा. या प्रकल्पांचा साखळी, पडोसे आणि बारदेश तालुक्यातल्या जलप्रकल्पांवर परिणाम होणार आहे. कारण साखळी जलशुद्धीकरण प्रकल्प आणि पडोशे जलशुद्धीकरण प्रकल्प जो आसा तो ह्या वाळवंटी न्हंयचेर आसा आनी वाळवंटी न्हंयक मोठ्या प्रमाणात उदक जे आसा ते चोल्ला घाटांतल्यान उगम पावपी जी हलतर नदी आसा त्या हलतर न्हंयचेर कर्नाटक हलतरा धरण बांदता आनी महाराष्ट्रान सकयल विड्डी धरण बांदले जाल्यार ही परिस्थिती जी आसा ती खूपच हातीभायर वचून गोंयच्या पिवपाच्या उदकाचेर हावळ येतली. गोवा सरकार जे आसा ते ह्या प्रश्ना कडेन जर ते गंभीरपणान जर तेंच्यांनी पळोवंक ना जाल्यार निश्चितपणान तो एक प्रकारचो खेळ जातलो. एके वटेन कर्नाटक आनी दुसरे वटेन महाराष्ट्र ही दोन्ही राज्यां जी आसा ही राज्यां आमच्या एकंदर उदकाचेर आपलो हक्क सांगत आसा. तेंच्या कडेन उदकाचे बरेच स्रोत आसा पूण तरी आसतना ते एक प्रकारचो खेळूच आमच्या एका ल्हान राज्या कडेन खेळटात.
जे कायदेशीर प्रक्रिया करपाक जाय आसली ती कायदेशीर प्रक्रिया तेंच्यांनी चालू केली अशी म्हणून सांगता, पण अजून मेरेन DPRच्या संदर्भात केंद्र सरकारान जो पयलीं निर्णय घेतलेलो आसा तोच कायम दवरलेलो आसा. डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट जो आसा कळसा भांडवलाच्या संदर्भात तो अजून मेरेन फाटी घेवंक ना. आमच्यो याचिका आसा तेंचेर अंतीम सुनावणी जावंक ना, त्यो अजून मेरेन सुनावणी येवंक ना. ह्या संदर्भातलो निर्णय जाल्या उपरांतूच तेंच्यांनी काम करप गरजेचें आसा आनी तशें न जाल्ल्या कारणान तुमचे जो पुराय जी पद्दत आसा ती बेकायदेशीर आसा हे स्पश्टपणान गोंय सरकारान महाराष्ट्राक सांगपाची नितांत गरज आसा. म्हादईच्या पाण्यासाठी कर्नाटक सरकारनं वनांचा संहार करत ज्या पद्धतीनं बेकायदेशीरपणे पाणी वळवण्याचा प्रयत्न केला, अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्रही आता वाळवंटीचं पाणी वळवण्याचा प्रयत्न करत आहे. याचा एकूणच परिणाम म्हादईच्या तसंच मांडवी नदीच्या पाण्यावर होणार आहे, असं पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकर यांनी सांगितलंय. 3 राज्यांनी दाखल केलेल्या विशेष याचिका सर्वोच्च न्यायालयात सुनावणीसाठी अजूनही प्रलंबित आहेत. तरीही महाराष्ट्रानं दोडामार्ग तालुक्यातल्या विरडी धरणाचं काम 2011 मध्ये सुरू केलं होतं. आक्षेपानंतर ते बंद ठेवण्यात आलं. 14 ऑगस्ट 2018 रोजी न्यायाधिकरणाने अंतिम निवाडा दिला आणि महाराष्ट्राला 1.33 TMC पाणी वापरण्याची परवानगी दिली. आता केंद्र सरकारनं नव्यानं म्हादई प्रवाह प्राधिकरण स्थापन केलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकल्पांवर नव्यानं पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नेमकं या संदर्भात काय वाटतं, नक्की आम्हाला कमेंट करून कळवा.